नमस्ते. आज मी शेजवान चिकन राईस बनवते. तुम्हाला दाखवते कसा बनवायचा ते. इथे पाणी ठेवलंय भात शिजवायला. त्याच्यामध्ये थोडासा मीठ टाकते. थोडा मीठ टाकायचं एकदम आणि थोडासा 1 चमचा तेल टाकायचा. इथे मी बघा 1.5 कप तांदूळ घेतले आणि अर्धा तास झाले मी धुवून स्वच्छ असे पाण्यात ठेवलेले आहे. आता मी पाणी काढून टाकते त्याच्यातला. दिल आली. इथे बघा भाताला पाणी ठेवलंय. पाण्याला उकळी येते. आता त्याच्यात मी हे तांदूळ टाकते. आता भात आपला आहे ना, आपल्याला 80% शिजवून घ्यायचा आहे. ते आपला भात शिजतोय तोपर्यंत इथे आपण चिकन आपलं मॅरिनेट करूया. थोडासा अर्धा चमचा आलं लसूणची पेस्ट घेतली आहे. थोडंसं आपल्याला मीठ टाकायचं आहे. थोडंसं नावाला टाकायचं. त्याच्यामध्ये थोडासा ब्लॅक सोया सॉस आणि त्याच्यामध्ये थोडासा कलर टाकायचा. थोडासाच कलर घेतलाय. थोडीशी आपण त्याच्यामध्ये काली मिरी पावडर टाकायची आहे. बारीक कुटून टाकायची काली मिरी. आपला भात शिजेपर्यंत आहे ना, आपलं चिकन थोडं मॅरिनेट करून ठेवायचा. आता बोनलेस चिकन आहे, म्हणजे नाही त्याच्यात हड्डी नाही, मांस आहे खाली बघा. 200-250 ग्राम आहे. हा 200 ग्राम. भात बघ आपला चांगला शिजलाय. म्हणजे 90% शिजलाय. आपण बिर्याणीसाठी 80% शिजवतो ना, आपला 90% शिजलाय पूर्ण. आता याचं पाणी काढलं आणि झाकण ठेवला ना की 2 मिनिटात आपला भात तयार होईल. असा आपला भात शिजलेला आहे. आता मी काढून घेते. आता आपण हे भातावर आहे ना थोडं थंड पाणी टाकूया. आता इथे मी चिकन मॅरिनेट केलेला ना, आता तो मी फ्राय करते. पॅन मध्ये थोडा तेल टाकलाय. त्याच्यामध्ये आता चिकन टाकूया. आता हे आपण चिकन फ्राय करतो. तो फ्राय करताना शिजला काय नाही कसं समजायचं. आता हे चिकन आपण टाकलं ना की त्याच्यात पहिलं पाणी आपण आपलं जे पाणी असतं ना ते सगळं मुरून जातो. त्याच्यानंतर चिकनला पाणी सुटतो. ते पाणी सुटल्यावर ते पाणी आटलं ना त्याच्या तव्यामध्ये तिथे आपलं चिकन सगळं शिजलं. आता हे चिकनला बघा बोनलेस चिकन आहे ना, 1 मिनिटात त्याला पाणी सुटायला लागलं. हे असं पाणी सुटतो आणि हे पूर्ण आपल्याला पाणी त्याला सुकवायचं आहे. त्यालाच लावून घ्यायचं आहे ढवळत म्हणजे आपलं चिकन शिजलं समजायचं. आता आपलं इकडे चिकन सुकेपर्यंत आहे ना, इथे आपण अंडी फोडून घेऊया. मी अंडी 3 घेतली आहे. थोडासा मीठ टाकायचं आपला आणि अंडी फेटून घ्यायची. चिकन शिजायला 5 मिनिटं झाली बरोबर. आता हे आपलं चिकन काढून घेऊया प्लेटमध्ये. आता त्याच्यातच अंडा टाकायचं आहे. दिल आवाज देते ना. कशाला काय माहिती कशाला आवाज देते दिल. कळालं दिल कशाला आवाज देते तू सांग. ये बाहेर ये, तिकडे ये. चिकन आहे तिकडे ये, तुला देतो चिकन. पण तुला तर बॉइल्ड चिकन आहे, तुला फ्राईड चिकन नाही द्यायचं आहे. दिल पॅक पॅक पॅक. अंड्याचे पण बघा स्लाइस करून घेतले बरोबर. अंडा पण आपला फ्राय झालाय मस्त. अशीच प्लेट कोणाला दिली तर स्टार्टर म्हणून. हा आणि काटा द्यायचा खायला. आता इथे कढईमध्ये तेल टाकलंय. त्याच्यामध्ये आता लसूण टाकते. ही बघा बारीक केलेली लसूण 2 चमचे आहे. आलं 1.5 चमचा घेतलाय आणि 2 हिरवी मिरची घेतली कापून आणि आपल्याला इथे 1 कांदा घेतलाय बारीक कापून. आता पहिला मी लसूण टाकते. लसूण थोडी फ्राय करून घ्यायची. लसूण फ्राय झाले. आता त्याच्यामध्ये आलं टाकते. आलं मिरची आणि आपल्याला कांदा. आता सर्व फ्राय करत जायचं आहे एक करून. इथे आपलं फ्राय होतोय. कांदा लसूण आलं मिरची. आता इथे भाज्या घेतल्या. कोबी घेतलाय, गाजर, शिमला मिरची आणि कांद्याची पात. हे आता सर्व भाज्या आपल्या त्याच्यामध्ये टाकायचे. पहिला गाजर टाकते. गाजर किसलेला आहे, लवकर शिजेल. कापलेले असतात ना फोडं केलेले, ते लवकर शिजत नाही. आता त्याच्यामध्ये शिमला मिरची
आता सर्व भाज्या टाकते. कांद्याची पात जरा वरून टाकायला ठेवते. दोन मिनिटं चांगली भाज्या फिरवले. आता त्याच्यामध्ये बघा मी काय काय टाकते. 1 चमचा चिली सॉस घेतलाय. हे रेड चिली सॉस आहे 2 चमचा. हे ब्लॅक सोया सॉस आहे 1.5 चमचा. व्हिनेगर आहे 1 चमचा. आता हे पहिले ढवळून घेते. आता त्याच्यामध्ये आहे ना शेजवान चटणी टाकायची आहे. हे 1 पाकिट आहे 10 वालं 40 ग्राम. वाटीत काढून नाही घेतलं तर सगळं वाटीलाच लागून राहतो. आता याच्यामध्ये बघा सगळं टाकलंय. आता त्याच्यामध्ये मीठ टाकते. आपल्या चवीपुरता मीठ टाकायचा. आता कढई थोडी खाली घेते. त्याच्यामध्ये भात टाकते. भात पण मस्त शिजलाय. अरे वा, राईस तर एकदम मस्त झालं लाल लाल. आता याच्यामध्ये खाली भाज्या मिक्स झालेत. अजून त्याच्यामध्ये चिकन आणि अंडा टाकायचा आहे. अंडा टाकते. चिकन टाकते. आता हे सगळं मिक्स करते. वा, हेच फक्त आपल्याला घरीच बघायला भेटू शकते. एवढं चिकन, एवढा चिकन आणि एवढा हे. असा फोटो काढ. आता गॅस चालू केलाय मी परत. मी बंद केला होता कारण खाली मिक्स करायला घेतला. आता तो आपला फ्राय आता परत ढवळून घ्यायचा आहे तापल्यावर. थोडा चरचरला पाहिजे ना ते. गरम होईल ना मग. गरम म्हणजे भाताला टेस्ट लागली पाहिजे ना सगळ्या गोष्टीची. एक प्रश्न येतो की तुम्ही बासमती राईस कोणता वापरता? हा बासमती राईस आम्ही कसं ते लॉकडाऊन मध्ये आम्ही एकदमच मागवलेला होता. असं कोणता नाही, कोणताही वापरू शकता तुम्ही. बासमती म्हटलं तर त्याचे भरपूर प्रकार पण आहेत ना बासमतीचे. लांब दिसला ना तुम्हाला? लांब चावल, लांब चावल मोठे चावल घ्यायचे. भात चांगला चरचरलाय बघा. आता एकदम मस्तच वाटतंय शेजवान चिकन राईस. शेजवान चिकन राईस वाटतोय ना. आता त्याच्यावरती कांद्याची पात टाकते थोडी ठेवलेली. झाला आपला भात. आता गॅस बंद करते. ही डिश घरी बनलेली असं सांगू शकतो कोण? दिल. आता दरवाजा उघडला की आता बाहेर बघायला लागेल. तिला दरवाजा उघडलेला पाहिजे. आवाज देते तू आवाज देत होती माझी बाबू. कशाला एकटी बसली तू एकटी बसली. हो येते जरा येते. तुला घ्यायला नको. उचलू नका. बाहेर जायचं तिला. आता बघा दरवाजा उघडला की बाहेर जाईल. ये बाहेर जायचे. ये नाही बाहेर जायचं आहे. बाहेर पाऊस आहे. बाहेर पाव आहे ना. पाव पडतोय. तर इथे बघा आपली राईस रेसिपी, चिकन शेजवान राईस रेसिपी एकदम रेडी आहे. आता मी तुम्हाला टेस्ट करून दाखवतो. जसं आपली रेसिपी असते तसं चमच्यामध्ये पूर्ण आलं पाहिजे. जसं राईस आला पाहिजे, चिकन आला पाहिजे आणि ऑमलेट सुद्धा आला पाहिजे. पडलं बघा. तिन्ही वस्तू आलेले आहेत आपले. मीठ बरोबर आहे का? मीठ पण व्यवस्थित, एकदम व्यवस्थित आहे. सॉस पण एकदम व्यवस्थित पडले. आपण तर नेहमी चायनीज रेसिपी आपण नेहमी बाहेर खायला जातोच. सेम टू सेम तसाच प्रकार आहे. पण एकदम एक घरचा फ्लेवर आलाय त्याला मम्मी. आणि एकदम हेल्दी पण वाटतंय मला आणि एकदम छान झालंय. आपण घरात बनवलेला आहे. एकदम फ्रेश वाटतो. काय मजा येते खायला. अशा जर रेसिपी आपण कधी खायला घेतले ना तर बाहेर जायला कधी इच्छाच नाही होणार की बाहेर जाऊन काय खायचंय. आणि जर बाहेर कधी खायला पण बसलो ना तर ह्याची जास्त आठवण येईल. कारण हे आपलं घरगुतीचं एक वेगळंच फिलिंग येतं खाण्यामध्ये. आणि घरात केलं तर आपण 4 माणसं खाऊ घेऊ शकतो ना घरातली सर्व. अजून एक त्याच्यातली एक बेस्ट, त्याच्यावरती जे चिकन आणि जे ऑमलेट जे मम्मीने टाकलंय ना त्याचं प्रमाण जास्त आहे कम्पेअर टू जे बाहेर भेटतं. बाहेर कधी कधी काय होतं सर्व संपून जातं पण त्याच्यात काय भेटत नाही, नंतर राईस राहतं. इकडे तर असं नाही होणार की प्रत्येक बाईट प्रत्येक 2 चमचे 3 चमच्यामध्ये 2 वेळा तर येणारच. त्याची चव पण एकदम भारी लागते. अशाच प्रकारे तुम्ही सुद्धा बनवा. बनवल्यानंतर कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. नवीन असेल तर बेल आयकॉन पण वाजवा.